हॅलो एव्हरीवन. सो आजचा क्वेश्चन आहे, व्हेन द प्लॅनेट ज्युपिटर इज ॲट अ डिस्टन्स ऑफ 824.7 मिलियन किलोमीटर्स फ्रॉम द अर्थ, इट्स अँग्युलर डायमीटर इज मेजर्ड टू बी 35.72 सेकंड्स ऑफ आर्क. कॅल्क्युलेट द डायमीटर ऑफ द ज्युपिटर. ठीक आहे, क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, डिस्टन्स बिटवीन ज्युपिटर अँड अर्थ. फॉर एक्झाम्पल हा ज्युपिटर आहे, ठीक आहे, आणि हा आपण अर्थ सरफेस कन्सिडर करूया. या अर्थ सरफेसवरील एका पॉईंटवरून काय केलं आपण, ज्युपिटरच्या दोन्ही एंडला आपण बघितल्यानंतर जो आपल्याला हा डिस्टन्स भेटलेला आहे, हा डिस्टन्स गिवन आहे डी इज इक्वल टू 824.7 मिलियन किलोमीटर. याला जर आपण किलोमीटरमध्ये कन्वर्ट तर केलं तर काय होईल, इंटू 10⁹ मीटर. ओके, आपण काय केलं, मिलियन किलोमीटरला आपण काय केलं, मीटरमध्ये कन्वर्ट केलं. ओके, सो नेक्स्ट काय गिवन आहे आपल्याला, तर हा जो थीटा आहे तो गिवन आहे. थीटा इज इक्वल टू 35.72 सेकंड. ओके, सो आता याच्यामधला जो थीटा आहे खूप स्मॉल आहे, सो आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे ह्या ज्युपिटरची डायमीटर. ओके, सो थीटा खूप लहान आहे, त्यामुळे आपण हा जो डायमीटर आहे थीटाचा तो आर्क लेंथ आहे असं कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, फर्स्ट आपण गिवन राईट करून घेऊया. गिवन काय काय आहे आपल्याला क्वेश्चनमध्ये, गिवन आहे डी इज इक्वल टू, आपण कन्वर्ट करून घेतलं त्याला मीटरमध्ये, काय आहे 824.7 इंटू 10⁹ मीटर. ओके, नेक्स्ट थीटा गिवन आहे, थीटा इज इक्वल टू 35.72 सेकंड, आणि आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे डायमीटर डी. ओके, फर्स्ट आपण हा जो थीटा दिलेला आहे याला आपण रेडियनमध्ये कन्वर्ट करूया. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे 180 डिग्री इज इक्वल टू पाय. सो 1 डिग्री विल बी द पाय अपॉन 180. सो नेक्स्ट काय येईल, 1 मिनिट इज इक्वल टू पाय बाय 180 इंटू 60. नेक्स्ट यालाच 1 सेकंड म्हटलं तर काय येईल, पाय बाय 180 इंटू 60 इंटू 60. ओके, सो आपल्याला किती दिलेलं आहे, 35.72 मिनिट्स. याचं काय आन्सर येईल, पाय बाय 180 इंटू 60 इंटू 60 मल्टिप्लाय बाय 35.72. ओके, नेक्स्ट आपल्याला फॉर्म्युला माहीत आहे, थीटा इज इक्वल टू काय असतो, थीटा इज इक्वल टू डी डिवायडेड बाय डी. ओके, आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे डी. सो डी इज इक्वल टू थीटा इंटू डी. थीटा आपण कॅल्क्युलेट केलेला आहे, पायची व्हॅल्यू किती असते, 3.142 डिवायडेड बाय 180 इंटू 60 इंटू 60 मल्टिप्लाय बाय 35.72 इंटू डी दिलेला आहे आपल्याला. डी किती आहे, 824.7 इंटू 10⁹. हे जर आपण सॉल्व केलं तर आपल्याला आन्सर भेटेल 1.428 इंटू 10⁵ किलोमीटर. ओके, so diameter of Jupiter will be 1.428 to 10⁵ kilometer. Thank you.